करना और बैक में नहीं, ठीक है ना भाई? हाँ ये आगे करूँ, ये आगे नहीं होता, आगे बाद में करेंगे थोड़ी देर बाद। चल अब आओ, आगे चलो उधर। कहाँ से आगे? इधर हाँ उधर चलो आगे। आपका कैमरा कौन सा है? Gopro. Hey guys, welcome to the Himachal vlog series. कुठे द्यायची ऑर्डर? इथेच द्यायची ऑर्डर तुम्हाला. हो इथेच द्यायची. In this vlog, we will be sharing the experience of paragliding in Himachal Pradesh, beer billing.
उधर कैसे दौड़ेंगे म्हणतोय थोड़ा नहीं दौड़ना ही है उधर भी एंड तक दौड़ना है त्यांनी पटकन घेतला बाबा टेक ऑफ चिल मध्ये हो I want to try banana walnut. मकर Something you yeah. We'll sit here. Aditya, Close the door. इथे मागे टेबल मोठं ते दोघे So how was the experience, Mansi? too good. It was amazing. Pongo? Amazing, fantastic. मजा आ गया. गुस्सा आ गया. Heman, how was the paragliding experience? Amazing. Jordan. I want one albino caramelized onion sandwich and one almond banana cinnamon smoothie. Oh no. Green vegan pineapple banana वाला है spinach. Pink passion sunrise आहे ज्याच्यामध्ये पपाया आहे. Aditya, what are you and ordering? banana. Pancake with maple and whipped cream. At the same, I was going to have order. So you want? No, Mama, I will do something else. But do one cafe mocha for me. I have to eat. I will go. Cafe mocha मला पण 2 cafe mochas. शुगर देतात बरं. 2. Huh? शुगर दिलं तरी. हो. मला लाटे. अभिषेक तुम्हें क्या चाहिए? आणि हॉट पाहिजे मला ते 2 ऑप्शन दिले हॉट आणि आइस्ड. मला हॉट आहे. तुला खायला पाहिजे जर्नी खाने क्या क्या है ये तो पीने का हो गया तुम बताओ आई एम स्टिल थिंकिंग उससे पहले कॉफी फिर उसके बाद देखता हूँ. मला ना काय झालंय माहितीये का मला ती स्मूदी पण खायची आहे आणि मला काहीतरी तिखट पण सैंडविच भी है हा तिखट काय हॉट पण खायचंय ग्रिल्ड वेज है खायचं चीज नाही, सैंडविच खायचं. है या बर्गर में क्या है क्रंची वेज बर्गर है विद फ्राइज आता है क्रंची वेज बर्गर अजून अजून काय कोणाला कुठलं विथ सँडविच सँडविच आणि मला ते टेस्ट करायचं आहे कुठलं पण सँडविच बनाना वॉलनट ना हो मला पण सँडविच अल्बिनो कॅरमलाइज्ड तुला काय खायला हवं आता कॉफी घेऊन तर कधी ते ऑर्डर आहे ते मग खायला येतं
बस का